हॅलो एव्हरीवन, वेलकम टू माय चॅनल. आज आपण पाहणार आहोत कुंडीमध्ये झाड कसं लावायचं. चला बघूया. हे मी खराब बदनीला कट करून ॲक्रिलिक कलरने पेंट केली आहे व त्यावरती डिझाईन केली आहे. किती छान दिसते बघा. आपल्या मस्त कुंड्या तयार झाल्या आहेत प्लांट लावण्यासाठी. आता प्लांट लावण्यासाठी काही गोष्टींची गरज असते, जसे की माती, पालापाचोळा, शेणखत आणि लहान दगड. फर्स्ट स्टेप, या कुंडीच्या तळाशी पाण्याचा निचरा होण्यासाठी होल पाडणे महत्त्वाचे आहे. सेकंड स्टेपमध्ये कुंडीच्या तळाशी पहिल्यांदा दगड घालणे. नंतर पालापाचोळा घालणे. आणि नंतर ही माती ऍड करणे. आणि शेणखत अधूनमधून घातले तरी चालेल. आणि नंतर माती घालायची. झाड लावण्यासाठी जेवढी गरजेची माती आहे तेवढीच माती घालणे. या कुंडीत मनी प्लांट लावत आहे कारण कुंडी फुटली आहे आणि मनी प्लांट छान ग्रो झाला आहे, त्यामुळे त्याला मोठा स्पेस हवा. याची ग्रोथ किती चांगली झाली आहे बघा. मुळ्या खूप फुटली आहेत. आता हे मनी प्लांट यात लावत आहे. प्लांट घातल्यानंतर वरून माती घालायची. हा बरणीचा वरचा अर्धा भाग आहे, ह्याच्यात पण शेणखत, माती, दगड वगैरे सेम तसंच घालायचं. हे छोटे मनी प्लांट लागले आहे, आता मी त्या कुंडीत घालणार आहे. लास्ट स्टेप पण इम्पॉर्टंट आहे, पाणी घालणे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.